साष्टांग नमस्कार विनंती विशेष मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर भटका जीव. आज आपण निघालेलो आहोत पक्षी निरीक्षणाला, बर्ड वॉचिंगला किंवा बर्ड फोटोग्राफीला. हो, जसे तुम्ही जाणता मी फोटोग्राफर आहे. आज आपण निघालेलो आहोत आपल्या गावाजवळ असलेल्या एका सुंदर तळ्याच्या काठी पक्षी निरीक्षणासाठी. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता माझे भाऊ जे लहान आहेत तेही आज आपल्यासोबत आहेत. इतर व्हिडिओमध्ये कॅमेरा मागचे शिलेदार ते असतात, आज मी त्यांना कॅमेरा पुढे घेऊन येत आहे. त्यामुळे आशा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडेल आणि बघूयात शेवटपर्यंत किती पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. त्यासाठी हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. भेटूयात काही क्षणानंतर. समोर आपल्या किंगफिशर बसलाय.
दाखवता येणार नाही मला मंडळी, त्याबद्दल माफी असावी. पण हे बघा आपल्यासमोर इथे किंगफिशर आहे. तर मंडळी आपल्याला या फोटो ब्लाइंडमध्ये येऊन अर्धा तास झालेला आहे. आत्तापर्यंत आपल्याला बदक, किंगफिशर तसेच बगळा असे अनेक पक्षी दिसलेले आहेत. तुम्हाला फोटो पाहायचे असेल या व्लॉगला शेवटपर्यंत नक्की पहा. भेटूयात काही क्षणांनी. मंडळी, मागच्या 2 तासांपासून आपण या फोटो ब्लाइंडमध्ये बसलेलो आहोत. ही फोटो ब्लाइंड पूर्णपणे नैसर्गिक घटकांपासूनच बनवलेली आहे. झाडाच्या वेली, पालापाचोळा आणि काठ्या त्यांपासूनच ही पूर्ण फोटो ब्लाइंड बनवलेली आहे. तुम्ही माझ्या समोर पाहू शकता. या तळ्याकाठी आपण मागच्या 2 महिन्यांपासून पक्षी निरीक्षण करत आहोत. या 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये इथे अनेक पक्षी मला पाहायला मिळालेले आहेत. या पक्ष्यांची छायाचित्रण मी व्हिडिओच्या शेवटी जोडत आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडलास व्हिडिओला मित्रमैत्रिणींपर्यंत, कुटुंबाच्या सदस्यांपर्यंत जरूर शेअर करा आणि अशाच कॉन्टेंटसाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.